छेत्री आहे हाम्री मुसी यत्रे आहे यो हाम्रा आहे गाउँदैछ गाना आहे टिका सानो आहे अब कता जानु आहे माया गुरुङ आहे त्यसै फुरुङ फुरुङ आहे रेजिना परिवार आहे भोगी नै घरिबार आहे सुस्मिता छेत्री आहे नाक मात्रै यति रवि कार्के आहे घरकी कि आर्की रामजी पौडेल मामा घर गौडेल आहे इन्द्रजीसी आहे रौसीको सिसी आहे धादिङे भाले राम्रो गासाले आहे ज्वाइँ साहेब कता हो गाए आहे सुमन परिवार ओहो तिनटा भो घरिबार आहे पिताहरू आहे माताहरू आहे बालकुमार श्रेष्ठ आहे बोलीमा प्रष्ट